हे एव्हरीवन, मी आहे मालती आणि मालतीस लाईफस्टाईल कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे। कसे आहात सर्वजण? आय होप की तुम्ही सगळे मजेत असाल। तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे दुर्गा पूजा मेकअप लुक। हा ट्रॅडिशनल मेकअप लुक तुम्ही दुर्गा पूजा, दसरा, दिवाळी किंवा कुठल्याही इंडियन फेस्टिवलसाठी करू शकता। तसेच वेडिंग पार्टीसाठीही तुम्ही हा मेकअप लुक करू शकता। तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। तर सर्वात पहिले मी चेहरा मॉइश्चराइज करून घेणार आहे। त्यासाठी मी इथे निव्हियाचे मॉइश्चरायझर यूज करत आहे। तुम्ही कुठल्याही कंपनीचे मॉइश्चरायझर घेऊ शकता। नेक्स्ट आपण लावणार आहोत कन्सिलर। मी इथे हुडा मॅटचे कन्सिलर यूज करत आहे। तर कन्सिलर हे मी माझ्या डोळ्यांवर, डोळ्याच्या खाली तसेच जिथे जिथे मला डार्क स्पॉट आहे तिथे लावून घेणार आहे। तर कन्सिलर लावल्यानंतर आपल्या चेहऱ्याची स्किन ही पूर्ण एकसारखी दिसायला लागते। आपल्या चेहऱ्यावरील सर्व डार्क स्पॉट हे झाकून जाता। तर ब्युटी ब्लेंडरने किंवा ब्रशने कन्सिलर हे आपल्याला छान लावून घ्यायचे आहे। मेकअपसाठी जर तुम्ही बिगिनर्स असाल तर मेकअप हा तुम्ही ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रश ऐवजी बोटांनीच करा, म्हणजे तुम्हाला मेकअप करणं सोपं जाईल। त्यानंतर मी इथे घेतलेले आहे ओलिव्हियाचे मेकअप स्टिक। तर ज्या बायकांनी आत्ताच मेकअप शिकायला सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी ही मेकअप स्टिक बेस्ट आहे। तर या पद्धतीने ही मेकअप स्टिक आपल्याला चेहऱ्याला आणि मानेला लावून घ्यायची आहे। तर फाउंडेशनपेक्षा या मेकअप स्टिकने मेकअप हा खूप पटकन होतो। हे प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावरती खूप पटकन ब्लेंड होते। त्यामुळे मेकअप करण्यासाठी तुमच्याकडे जर अजिबातच टाईम नसेल, अगदीच घाईत जर तुम्हाला मेकअप करायचा असेल तर ही मेकअप स्टिक खूप छान काम करते। तर या पद्धतीने ब्युटी ब्लेंडरने किंवा हातांच्या मदतीने हे आपल्याला छान चेहऱ्याला लावून घ्यायचे आहे। त्यानंतर मी इथे कॉम्पॅक्ट पावडर लावून बेस मेकअप हा सेट करून घेणार आहे। त्यासाठी मी इथे ओलिव्हियाचीच कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे। तर तुम्ही इथे बघू शकता माझा बेस मेकअप हा किती झटपट आणि छान झाला। त्यानंतर मी माझ्या आयब्रोज फिल करून घेणार आहे। तर आयब्रोज फिल करताना मी एक्स्ट्रा लाईन ड्रॉ करत नाही, जशा माझ्या आयब्रोज आहे तशाच मी फिल करून घेत आहे। खूप जास्त डार्कही आयब्रो मी करत नाही। त्यानंतर या पद्धतीने फुलिशने मी त्या सेट करून घेणार आहे, म्हणजे विस्कटलेल्या ज्या आयब्रोज आहे त्यांना या पद्धतीने थोडासा कोंब करून घेणार आहे। त्यानंतर आपण आता आईज मेकअप करून घेऊया। त्यासाठी मी इथे एक ब्राऊन शेड आयशॅडो घेतलेला आहे आणि तो मी माझ्या क्रीजला लावून घेणार आहे, म्हणजे बेस कलर करून घेणार आहे। तर या पद्धतीने मी दोन्ही डोळ्यांना बेस तयार करून घेणार आहे। त्यानंतर मी एक रेड शेड आयशॅडो घेतला आणि तो मी माझ्या क्रीजला आणि आउटर कॉर्नरला लावून घेतला। त्यानंतर मी एक गोल्डन शेड आयशॅडो घेतला आणि तो मी माझ्या इनर कॉर्नरला आणि आयलिडवरती लावून घेत आहे। त्यानंतर आपण आयलाइनर लावून घेऊया। तर जे बिगिनर्स आहे, ज्यांना आयलाइनर लावायला अजिबातच जमत नाही, त्यांच्यासाठी मी आयलाइनर कसे लावायचे यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे। तोही व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता। तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आयलाइनर लावायला नक्कीच जमेल। या पद्धतीने दोन्ही डोळ्यांना आयलाइनर लावून झाल्यानंतर मी काजळ लावून घेणार आहे। तर दोन्ही डोळ्यांना या पद्धतीने मी छान डार्क काजळ लावून घेणार आहे। तर इथे आपले काजळ लावून झालेले आहे। त्यानंतर आपण मस्कारा लावून घेऊया। त्यानंतर मी चेहरा थोडासा कंट्रोल करून घेणार आहे।
त्यानंतर आपण ब्लश लावून घेऊया। ब्लश लावून झाल्यानंतर मी लावून घेणार आहे लिपस्टिक। त्यानंतर मी आय लॅशेस लावून घेतल्या। तर इथे आपला मेकअप लुक हा कंप्लीट झालेला आहे। त्यानंतर मी मोठीशी टिकली लावून घेतली आणि काही ज्वेलरी घालून घेतली। तर गाईज, मी काही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट तर नाही, पण थोडाफार मेकअप हा मला जमतो आणि तोच मेकअप मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। आणि मला गॅरंटी आहे, ज्यांना मेकअप हा अजिबातच जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल। तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद। तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय।